'Cause I love you for infinity. I love you for infinity. जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या जीके करेक्शन इन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आपण आपला आजचा व्हिडिओ इन्फिनिटी जे काही सॉन्ग चालू इंस्टाग्रामला व्हायरल, तर या व्हायरल गाण्याचे म्युझिकवरती आपण आजचा व्हिडिओ एडिटिंग केला आहे। तर तुम्ही आता स्टेटस प्रोमध्ये आपला आजचा व्हिडिओ बघितला असेल, तर सेम तशाच प्रकारे आपण आपला आजच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ एडिटिंग करायला शिकणार आहोत। म्हणून मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघायचे। आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण मुलं आणि मुली दोघांसाठी बनवलेला आहे। म्हणून मित्रांनो, आजच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करून टाकायचे। जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायचे। आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या लिंकला तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर शेअर पण लगेच करून टाकायचे, जेणेकरून ते पण आपले यूट्यूबचे व्हिडिओ बघतील आणि एडिटिंग शिकतील। आणि मित्रांनो, आता आपल्या आजच्या व्हिडिओला एडिटिंग करण्याआधी तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती जायचे पडेल। वेबसाईटवरून तुम्ही आधी बीटमार्क आणि शेक इफेक्टची लिंक तुम्ही तुमच्या अलाइट मशीन ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे। नंतर ऑल मटेरियलच्या लिंकने झिप फाईलला डाउनलोड करून झिप फाईलला पण लगेच एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे। कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जेवढे फोटो PNG वगैरे यूज केलेले, तर हे सर्व मटेरियल तुम्हाला झिप फाईलमध्ये भेटेल। म्हणून मित्रांनो, झिप फाईलला डाउनलोड करून झिप फाईलला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे। आणि जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करता येत नसेल, किंवा झिप फाईलला ओपन करता येत नसेल, किंवा लिंक इम्पोर्ट करता येत नसतील, तर त्यांच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्यायचे। तर त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन खाली भेटून जाणार। ओके भावांनो, आता मित्रांनो, चला तर आता आपला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर अशा प्रकारे आता आपलं जे काय अलाइट मशीन ॲप्लिकेशन आहे, तर याला अशा प्रकारे ओपन करायचे। नंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर आता तुम्ही जे काही दोन लिंक इनपुट केले असतील, बीटमार्क आणि शेक इफेक्टचे, तर त्यांचे हे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील। आता त्यांपैकी आपला जो काही पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे, तर याला अशा प्रकारे ओपन करायचे। नंतर खाली जे काही मोठे प्लसचे बटन दिलेले, तर याच्यावरती क्लिक करायचे। मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर या बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून द्यायचे। नंतर आता तुम्ही जी काही झिप फाईलला डाउनलोड करून झिप फाईलला ओपन केले असेल, तर तिच्या नावाचा फोल्डर भरलेला असेल, तर या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे। नंतर या फोल्डरमध्ये मी तुम्हाला अशा प्रकारे 9 सेकंदाचे लिरिकल व्हिडिओ बनवून दिलेले, तर व्हिडिओ इथून अशा पद्धतीने घेऊन घ्यायचे। बघू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दिलेले, तर व्हिडिओ घेऊन घ्यायचे। नंतर अशा पद्धतीने आपला जो काही पुढचा बीटमार्क आहे 9.16 सेकंदावरती, तर याच्यावरती यायचे। नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचे। नंतर या व्हिडिओचा जो काही पुढचा भाग असेल, तर याला अशा प्रकारे कट करून द्यायचा आहे। त्यानंतर आता इथून तर आता मी तुम्हाला शेवटीपर्यंत जेवढे बीटमार्क लावून दिलेले, तर यांच्याप्रमाणे तुम्हाला तुमचे फोटो लावायचे आहेत। त्यासाठी अशा पद्धतीने आपला 9.16 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे। प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे। आता तुम्ही इथं बाजूच्या फोटोच्या नावावरती क्लिक करून आता तुमचे फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचे। आता मित्रांनो, इथून तुम्हाला जो काही तुमचा पहिला फोटो घ्यायचा असेल, तर त्या पहिला फोटोला अशा प्रकारे सिलेक्ट करायचे। पहिला फोटो घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपला जो काही पुढचा बीटमार्क आहे, तर याच्यावरती यायचे। नंतर आता अजून प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे। इथून तुम्ही दुसरा फोटो घ्यायचा, अजून आपल्या पुढच्या बीटमार्कवरती यायचे। आणि जर फोटोचा पुढचा भाग थोडा पुढे जात असेल, तर पुढच्या भागला या आयकॉनवरती क्लिक करून कट करून द्यायचे। ओके, तर सेम अशाच प्रकार आता मी तुम्हाला शेवटीपर्यंत जेवढे बीटमार्क लावून दिलेले, तर त्यांच्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही तुमचे फोटो पटापट लावून घ्यायचे। तर मी पटापट हे सर्व फोटो लावून घेतो। तर मित्रांनो, आता मी शेवटीपर्यंत जेवढ्या अशा पद्धतीने सर्व बीटमार्क होते, तर हे सर्व बीटमार्कप्रमाणे इथून मी अशा पद्धतीने सर्व फोटो लावून घेतलेले बघू शकता। अशा प्रकारे तुम्ही सर्व बीटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे आहेत। नंतर अशा पद्धतीने आपला 9.16 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे। प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर आता मी तुम्हाला झिप फाईलच्या फोल्डरमध्ये अशा पद्धतीने एक शॅडोची PNG बनवून दिलेली, तर हे शॅडोची PNG घेऊन घ्यायचे। नंतर वरती 3 डॉट दिलेले, तर त्यांच्यावरती क्लिक करायचे। नंतर हे जे काही 5 नंबरवरती फिल कंपोजिशन एरिया नाव दिलेले, तर याच्यावरती अशा पद्धतीने क्लिक करून या PNGला झूम करून घ्यायचे। व्हिडिओच्या शेवटी यायचे। नंतर या PNGला अशा पद्धतीने व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। नंतर अजून अशा पद्धतीने 9.16 सेकंदाच्या बीटमार्कवरती येऊन मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर इथे मी तुम्हाला अशा प्रकारे एक व्हिडिओ बनवून दिलेले बघू शकता, दिलाचा अशा पद्धतीने बघू शकता, तर व्हिडिओ घेऊन घ्यायचे। नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचे। ब्लेंडिंग अँड ऑप्सिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे। लाईट अँडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे। नंतर हे जे काही स्क्रीनचे ऑप्शन दिलेले बघू शकता, तर याच्यावरती अशा पद्धतीने एकदा टच करून द्यायचे। त्यानंतर व्हिडिओच्या शेवटी यायचे। नंतर या व्हिडिओचा जो काही पुढचा भाग असेल, तर याला अशा प्रकारे कट करून द्यायचं आहे। त्यानंतर अजून अशा पद्धतीने आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे। प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे।
नंतर इथून अशा पद्धतीने बॉर्डर पेन जे घेऊन घ्यायचे, नंतर हिला पण अशा पद्धतीने व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही सर्व बेटमार्क प्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे। नंतर हे PNG आणि जे काही मी तुम्हाला व्हिडिओ वगैरे लावायला सांगितलेले तशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ आणि PNG वगैरे तुम्ही फोटो वगैरे बराबर लावून घ्यायचे आहेत। ओके, त्यानंतर आता आपल्याला या फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचे। त्यासाठी अशा पद्धतीने बॅक येऊन आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे। नंतर इथे मी तुम्हाला या एका फोटोवरती इफेक्ट लावून दिलेले बघू शकता। तर याच्यावरती क्लिक करायचे, नंतर इफेक्ट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे, तिथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे अशा पद्धतीने। नंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या बेटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे। अशा पद्धतीने आपला 9.16 सेकंदाचे बेटमार्कवरती यायचे, खाली यायचे। आता 9.16 सेकंदापासून तर शेवटीपर्यंत आता आपण जेवढेही बेटमार्क प्रमाणे फोटो लावलेले आहेत तर हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे। तर अशा पद्धतीने फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे, इथून पेस्ट करून द्यायचे। अशा पद्धतीने हे सर्व बेटमार्क प्रमाणे लावलेले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे पटापट। ओके, आणि मित्रांनो लिरिक व्हिडिओ वगैरे बनवायला आणि इफेक्ट बनवायला माझा खूप वेळ गेलेला असतो मित्रांनो। मी असं म्हणजे 24 तास समजून घ्या मित्रांनो मी याच्यात देतो मित्रांनो। इफेक्ट बनवायला, लिरिक बनवायला खूप वेळ जातो आणि जे काही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शिकवतो एकदम सोप्या प्रकारे ते मी तुम्हाला आधीपासून जे काही मटेरियल असतं तर ते मी तुम्हाला तयार करून दिलेले असतं, म्हणून तुम्हाला जास्त वेळ लागत नाही व्हिडिओ एडिटिंग करायला। जर तुम्ही अशा पद्धतीने सर्व इफेक्ट तुम्ही स्वतः बनवाल आणि स्वतः लिरिक वगैरे बनवाल तर त्याच्यात तुम्हाला खूप वेळ लागेल। तुम्ही एकदा ट्राय करून बघा मित्रांनो। म्हणून मित्रांनो इतकी मेहनत करून तुमच्यासाठी व्हिडिओ आणलेले असतं आणि तुम्ही लाईक करत नाही असं चालणार नाही मित्रांनो। नक्की तुम्ही आजच्या व्हिडिओला लाईक करायचे आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचे। ओके, तर अशा प्रकारे आता हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे बघू शकता। त्यानंतर आता हे सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घेतल्यावर आता आपलं व्हिडिओ बनून झालेले बघू शकता मित्रांनो। तर तुम्ही एकदा व्हिडिओ प्ले करून बघून घ्यायचे बराबर आलेले आहे की नाही। ओके भावांनो, आता मित्रांनो आता या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती जे काही तुम्हाला शेअरचं आयकन दिलेले तर याच्यावरती क्लिक करायचे। नंतर व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला एक छोटेसे ॲरो दिलेले तर याच्यावरती क्लिक करायचे, रेझोल्यूशनमध्ये जाऊन इथून क्वालिटी सिलेक्ट करायचे। तर इथून मी आता 1080p घेतलेली अशा प्रकारे तुम्ही क्वालिटी सिलेक्ट करायचे। नंतर एक क्वालिटी नावाची रेसला इथून अशा पद्धतीने 7 MBPS पर्यंत करून घ्यायचे। नंतर तुम्हाला खाली जे काही मोठे एक्सपोर्ट नाव दिलेले तर यांच्यावरती अशा पद्धतीने क्लिक करून द्यायचे। त्यानंतर तुमचा व्हिडिओ सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार। तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता। तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करायचे। जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा। तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिकत राहा।